संकेत शिवांग तू मॅच बघायला आल्याबरोबर विकेट गेली का नाही मला जोरात टाळ्या वाजव जोरात वाजव यस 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 प्रश्नच नाही ना तेच फक्त दोन्ही गुजराती खेळतात मी कसं एन्जॉय करतोय तर तुम्ही एन्जॉय करा दो गुजरातों में कौन किसका जीत हो जाएगा देखिए काय म्हणतो म्हणजे याच्यात सांडलं काय म्हणतो ताटात सांडलं काय वाटत सांडलं ताटातलं आपलं काय संबंध नाही चिन्मय ते शेवटच्या ओव्हरला ह्यांनी काहीतरी 26-27 मारलेले आहेत ना त्यांना फरक पडला तेव्हा चिन्मय आपला काय संबंध मुंबईवाल्यांनी